आता आपल्या आवडत्या मालिकेचा संपूर्ण भाग मालिका प्रसारित झाल्यानंतर लगेचच पाहू शकता पूर्णपणे मोफत फक्त सन नेक्स्ट वर. सुनबाई इकडे इकडे. का म्हणता बाबूजी? काही म्हणत नाही, यायले कानवल्याचा वास आला. बाप्पा वास तर मगापासूनच येऊन राहिला. आणि ही पोरगी ऐकतच नाही ना, कायले तळण करत बसली माय. आज मला मनापासून इच्छा होत होती का कानोले करावे. हे बरं केलं, मला कानोलेलाही आवडते. सुनवाई तुला सांगू का, मी तुझ्या सासूचे लग्न काऊन केलं? काऊन काहीले कानोले लई साजरे करता येते. बाप्पा तुला खरं वाटून देऊ नको. समदेश पदार्थ मी चांगलं बनवते, पण यायले खायची आवडच नाही. काही थापा मारते आणि चवीनं खाते. अनसुनबाई दोन चार कानोले दे. बाबूजी आधी शंभो महादेवाले महाराजाले नैवेद्य दाखवा लागते. मले सकाळपासून वाटत होत का महाराजाले कानोले काऊ घालावे. पप्पा तुले पण असंच वाटून राहिलं का? असंच म्हणजे कस? आज म्या महाराजाले नैवेद्य दाखवायला गेलो होतो आंबे आणि संत्र्याचा. तिथे चंदू भाऊ पण होता. कोण? चंदू मुकुंद. हाव महाराज चंदुले म्हणे का घरी जा आणि उतरंडीले ठेवलेले दोन कानोले घेऊन ये आणि चार म्हणे. जा तुझ्या घराकडे जा आणि घरातली कानोले घेऊन ये. कानोले? तुझ्या घरात उतरंडीले दोन कानोले ठेवलेले आहे, ते घेऊन ये. चंदू गेला घरी. चमत्कार झाला ना बाबूजी. का आता अक्षय तृतीय आले, एक मासाहून अधिक होऊन गेला का नाही? मग दवा केलेले दोन कानोले चंदू घेऊन आला आणि उतरंडीले ठेवले होते म्हणे बा. आणि बाबूजी त्या कानोल्याले बुरशी पण लागली नव्हती. त्रिकाल ज्ञानी राहतेत ना सत्पुरुष. महाराजांना मग ते कानोले खाल्ले. झालं का तुले का झालं? माझ्या मनात इच्छा निर्माण झाली का महाराजाले कानोले खाऊ घालावे, तर त्यांनी आधीच खाऊन घेतले. आता महाराजाला इच्छा झाली ना कानोले खायची, म्हणून सनीने तुले उपरती आली कानोले बनवायची. पण एवढ्या मेहनतीनं बनवले म्या, त्यांनी आधीच खाऊन घेतले. अग पण महाराज तुझ्याही हातचे खाती ना कानोले. खाणार काऊन नाही, आता नैवेद्य दाखवते त्याले आणि सांगते कानोले नाही खाल्ले तर झगडाच करते तुमची चिमणी. दान दिए धन ना घटे, नदी में घटे ननी. अपनी आंखों देख लो क्या कह गया कभी, क्या कह गया कभी. महाराज गरिबासाठी लई कष्ट घेता जी, मायासाठी रानात जाता वनस्पती आणता, लई करता जी माऊली, माझ्या पायाले हात लावून पट्टी बांधता, बरं वाटत नाही ना लेकरा? त्रास होऊन राहिला ना तुले, लंगडत लंगडत चालते ना तू. लेकरा तुले त्रास झाला का वेदना आम्हाले होतीत ना? लेकरा मोठी गुणकारी औषधी आहे ही. आता या पाल्याली असं घ्यायचं आणि तव्यावर तर टाकायचा असा. थोड्या वेळानं याली तेल सुटते आणि मग जितलं सहन होईल तितला हा गरम पाला टोंगळ्यावर तर ठेवायचा, चटका लागायला पाहिजे. आणि मग फडक्यानं त्याली गुंडाळून ठेवायचं. आठवडाभर असं कर, तुझ्या पाळ्याली आराम भेटन ना. गण गण गणात भूते. आज पण मठात चांगली कमाई झाली. भोळ्या भक्ताले थोडं गोड बोलून सन्याने आशा दाखवली का फटाफट पैसे टाकतील. अशीच गर्दी वाढत गेली तर लय पैसा गोळा होईल. लपवायले हीच जागा छान आहे. नाथाच्या झोपडीच्या छतावर तर थैली टाकायची, कुणाले संशय सुधीक येणार नाही आणि जागा भी सुरक्षित. रखमा फालतूचं डोसकं खाते,
नाही तर घरातच ठेवला असता पैसा। बप्पा काय पडले जी छतावरती महाराज? नाथा द्रव्याचे ढग गोळावून राहिले तुझ्या झोपड्यावरत। पाहिजो एक दिवस आई लक्ष्मी धन द्रव्याचा पाऊस पाडन। गण गण गणात भूते, गण गण गणात भूते। बाळाच्या येण्यानं समजा घराचा चेहरा मोहराच बदलून जाते ना। इवली इवली पावलं घरात बागडायला लागली का घरातल्या समदेंच्या चेहऱ्यावर तस कितला आनंद दिसते। समद घर सुखी होऊन जाते। लेकरू होण्यातच आनंद राहते का? छोट्या छोट्या गोष्टीत बी आनंद राहते का? नाही, पण तो आनंद उपभोगण्यासाठी घरातली माणसं त्याचं मन नितळ पाहिजे का? नाही तुम्ही का नाही शेत समजून बरोबर बोलून राहिलो। म्या लहानाचा मोठा झालो पण आजपर्यंत मायच्या चेहऱ्यावर कधी हसूच नाही पाहिलं ना। हो असं कसं बोलून राहिले? जानकी आपणच आपली फसवणूक काऊन करा? मायले सतत घरात बात करण्यातच आनंद भेटते। आपल्या घरातल्या कोणाचं सुख मायले बघवत नाही ना। भरीसभर धाकट्या मालकीनबाईचं सुख आनंद माझ्या डोळ्यातच खुपते ना। हे वृत्ती बरी आहे का? म्हणून तर म्हणते। काही म्हणू नको तू। अहो मी काय म्हणते, सासूबाईंचा दुसऱ्या बाजूचा विचार करायला नको का? हो कोणती दुसरी बाजू? माझ्या मनाले विचाराले एकच बाजू आहे, ते म्हणजे क्रोध घृणा आणि मत्सर। अहो त्यांले असं कोसून सत्य बदलणार आहे का? कायचं सत्य? कम्या निपुत्रिक आहे। मग मी आधी निपुत्रिक माणूस आहे। अहो पण रीतच आहे ना, सुनेले मूल नाही झालं का मौशाच्या दिव्यासाठी मुलाचं दुसरं लगीन लावतेतच। रीत ही भी आहे